नमस्कार बाहुबा बहिणींनो, मी आज जरा वेगळ्याच विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. नातं तुम्हाला तर माहितीच आहे, नातं ही काचच्या भांड्यासारखं असतं, त्याला लय जपायला लागतं. जरा मोकळं कुठं हातात सुटलं का धाड दिशी खाली पडलं का फुटतंय, बरोबर आहे का नाही? असंच नातं नवरा बायकोचं पण असतंय. नवरा बायकोचं पण नातं लय जपाय लागतंय. फक्त किरकोळ कारण असत, किरकोळ त्यालाच एवढं मोठं टोकाव नेऊन ठेवतेत काय काय जण. मी आजपर्यंत भरपूर उदाहरणं बघितलेली, भरपूर भरपूर उदाहरणं बघितलेली. कुठं नवऱ्याची थोडी चूक असते, त्याला बायको पाक शिकरावच नेऊन ठेवते. कुठं बायकोची थोडी चूक असते, नवरा तिला शिकराजा पण वर नेऊन ठेवतो आबाळातच. तर असं न करता एकमेकांना समजून घ्या आणि ती आपापसातच भांडणं मिटवा. नवऱ्यानं इकडं वडलं, बायकोनं इकडं वडलं, ती एक लबरच असते मधली. व इकडच्या बाजूनं नवऱ्यानं वडलं आणि इकडून बायकोनं वडलं का, असं जोपर्यंत त्याची ठराविक क्षमता असते तोपर्यंत ते टिकतय. जास्त जर का त्या लबरीला ओढ बसली ती लगेच तुटते. तुम्हाला एक प्रकारे मी उदाहरण सांगितलं, तर त्यामुळं मला कसं वाटतं की नवरा बायकोनी आपापसातली भांडणं घरात मला मान्य आहे. तुम्ही म्हणतात चाल हिच्या घरात भांडणं होत नाही ती का, ह्या नवरा बायकोची भांडणं होत नाही ती. भांडणं ही समद्यांचीच होती ती. घर आहे म्हणल्या भांडण तंडण चालणारच, घरोघरी मातीच्याच चुली असते त्या. पण ती चूल सारवून लिपून ठेवली तर त्याला कुठंतरी देखावा येतो. ह्या आपल्या नवरा बायकोच्या भांडणात काही जणांना मुलं पण असते, त्या मुलांचा हाल होते. नवरा बायकोंचा वाद, ती मुलं राहतात आईसोबत ना, एक वेळेस वडिलांसोबत राहते ते. तर वडिलांसोबत राहिली तर त्या मुलासनी आईचं प्रेम भेटत नाही, आणि आईसोबत राहिली तर वडिलांचं प्रेम भेटत नाही. असं होऊ नये असं फक्त मला वाटत. आपल्यामुळं आपल्या लहान लहान चिमुरड्यांचा हाल होऊ नये. आता जर असं आपण वेगळं वेगळं राहिलं तर त्या मुलांचं शिक्षण, तुम्हाला तर माहितीच आहे आजकालच्या काळामध्ये शिक्षण ही काळाची गरजच आहे. शिक्षण आहे तर समज आहे, अनपढ जमाना राहिला नाही की होय बाबा नाही शाळा शिकलं करा शेती. तुम्ही बघताय शेतकरी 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 शेतकरी, मला मान्य आहे शेतीत सुद्धा शिक्षणाशिवाय काय उत्पन्न निघत नाही, त्याला अभ्यास लागतो. औषध कुठलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे, औषधाशिवाय शेतात काय पिकत नाही. ह्याला एक मेन कारण आहे नातं, नवरा बायकोचं नातं. खरंच समद्यांनी, आता समजे जर कपलच असते ती नवरा बायको आहे ती, जरी कोण माझा व्हिडिओ बघत असले तर त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, तुमच्यात लाख संबंध चांगले असू द्या पण आपल्या आजूबाजूला जरी असं काही घडत असलं तर त्यांना वेळी सल्ला द्या. मला तर अशी बाहेरच्या लोकांची तुळतुळ बघवत नाही बघा. काय काय लेडीज मुलं घेऊन राहते, त्यांचा हाल पाहत नाही हो मला ती. त्यामुळं माझ्या आज असं मनात इतके दिवस रुतत फुत होत, आज माझ्या होटाव येऊन बसलं. कसं आहे का नाही, आपण नवरा बायकोनी मिळून जर संस्कार मुलासने दिलं तर त्या संस्काराचा जसा त्या मुलांवर असर होतो तसा एकट्या वडिलाने देऊ आईनं देऊ त्याचा काय सुद्धा फरक पडत नाही. आज मुलं शाळेत जातात तिथं त्यांच्या आई वडील, आता मुलात मुलं गप्पा मारतेत. तुम्ही म्हणत असताना छोटी सुद्धा मुलं गप्पा मारतेत, माझ्या मम्मीनं असं केलं, माझ्या पप्पाने असं केलं, माझ्यासाठी खाऊ आणला, माझ्यासाठी कपडे आणले. तर त्याच वेळी आपल्या मुलांच्या मनावर काय परिणाम होतो ते आपल्याला समजलं पाहिजे. मला मान्य आहे
तुमच्यात भांडण होतंय, पण भांडण पण एवढं टोकावर नेण्याची काय गरज नाही. कुणी घिसतू तर कुणी पाणी व्हायला लागतंय. संसार करायचा आहे दोघांना, म्हणल्यावर कुणी घिसतू कुणी पाणी व्हायला लागतंय. आणि एक मेन म्हणजे गोष्ट, आपण जगणार आहे किती दिवस? पहिली 100-100 वर्ष लोक जगत होती, पण आता नाही ते शक्य. आता सारा हब्रेट आले, सारा औषध गोळ्याच आले, त्यामुळे आता ते शक्यच नाही. लईत लय झालं 40-50-60 वर्ष लईत लय झालं. 60 वर्ष मी कोण बघतय का नाही बघतय? आताच्या घडीला आपण बोलतोय, पुण्याच्या घडीला बोलल का नाही ह्याचा सुद्धा आपल्याला भरोसा नाही. कशाला मग हाय तोपर्यंत आनंदात एकमेकांसोबत एन्जॉय ह्यात घालवा ना. स्वतःच वाटोळ करून घेऊ नका. मला मान्य तुम्हाला राग आला, काही लोकांनी राग इतका येतो इतका येतो, भरपूर राग येतो, पण त्या रागावर हे औषध नाही. ज्यावेळेस आपल्याला राग येईल त्यावेळेस शांत बसायचं. ज्यावेळेस आपला राग थंड होईल, कुठंतरी त्या रागाचं रूपांतर बर्फात होईल, त्यावेळेसच मग पुढचं पुढं बघायचं. तुम्ही म्हणत आज चाला हे असं बोलतीये तसं बोलतीये, तर माझं कुणाला कडू वाटल पण सत्य आहे. आणि काय काय लोकांनी ही घटना अनुभवली त्या, काय काय लोकांनी आसपास बघितल्या त्या, आणि मी बरोबर बोलते का नाही हे सुद्धा मला सांगा तुम्ही. ह्याच कसं असतंय माहितीये का नाही? संसार करायचा, संसार करायचा म्हणलं का नुसतं चुलमुल ह्या पण बंधनात ठेवणी. कारण आता सरकारनं तुम्ही बघताय मुलीसनी भरपूर भरपूर सवलती दिल्या. त्या मुलगी एक लग्न करून येती नवऱ्याच्या घरी, आई वडिलांना सोडून येती. आई वडिलांच्या तिथं पण धाकच असतो मुलीला, उद्या लग्न करून जायचंय नांदायचंय, आई वडिलांचं पण हे बोचन असतंय. पण नवऱ्यानं हिथं आल्यानंतर सपोर्ट करावा, बायकोच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी आहे. एक मुलगी शिकली तर दोन घरी प्रकाश पाडते, आई वडिलांच्यात नवऱ्याच्यात. एक मुलगी माझी लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीला असं कुणी करू नका. माझं काय असा म्हणण्याचा उद्देश नाही, पुरुष सुद्धा काय काय शांत आहे, लेडीज पण काय काय तापड आहे त्या, मला मान्य आहे काय काय लेडीज तापड असते त्या. पण लेडीजला सुद्धा माझं सांगणार एवढे टोकाची भूमिका घेऊ नका. निदान आपल्या मुलाबाळांचा विचार करा. आपलं लग्न झालंय, त्याला बंधन आहे, आपण सात फेरं घेऊन बंधनात शिरलोय, तर ती बंधन शेवटपर्यंत निभावा. एवढंच मला सांगायचं आहे. जरी माझं काय चुकलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.